तर आज आहे कारल्याची भाजी। No. अहो पण हेच कारले फार गुणकारी आहे। कारल्यामुळे साखरेचे प्रमाण नियंत्रित होते, वजन कमी होते, कफ कमी होतो। अजून काय पाहिजे? Very nice. So are you ready? तर इथे मी कारले स्वच्छ धुवून बिया काढून 2 तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकता असे कारल्याचे मी 2 काप करून घेतलेले आहेत। आता आपण कारल्यामध्ये हळद आणि मीठ लावणार आहोत। तर हे पहा, हळद आणि मीठ लावून घेतले आहे। कारले आता आपल्याला शिजवायचे आहे, त्यामुळे मी चाळणीत घेतलेले आहे। आता आपण कारले शिजवण्यासाठी एका टोपामध्ये पाणी गरम करून घ्यायचे आहे। टोपावर चाळण ठेवून आपण झाकण ठेवणार आहोत। हे कारले आपल्याला 7-8 मिनिटे शिजवायचे आहे, जास्त शिजवायचे नाही, कारण शेवटी पुन्हा परतायचे आहे। कारले आता शिजलेले आहे। आता आपण चाळणीतले कारले थंड पाण्यात काढून घेणार आहोत। थंड पाण्यात काढल्यामुळे जास्त शिजणार नाहीत। तर आता आपण कारल्यात भरण्यासाठी मसाला पाहणार आहोत। मसाल्यासाठी इथे 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला 2 मोठे चमचे, लाल मिरची पावडर 1 मोठा चमचा, धना पावडर 1 मोठा चमचा। हे तिळाचं कूट आहे, जे काळे तीळ असतात ते मी गरम करून वाटून घेतलेले आहे, ते 1 चमचा आहे। आणि हे शेंगदाण्याचा कूट आहे, हे 2 मोठे चमचे घेतलेलं आहे। आणि ही कोथिंबीर। कारले आंबट गोड लागण्यासाठी मी इथे चिंच आणि गूळ घेतला आहे। गुळाचे प्रमाण चिंचेपेक्षा कमी असावे। आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत। थोडे गुळाचे पाणी मी शिल्लक ठेवलेले आहे। आता आपण हा मसाला ह्या सर्व कारल्यांमध्ये भरून घेणार आहोत। तर हे पहा, आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरलेला आहे। चला तर आपण कारले परतून घेऊया। त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये 1.5 मोठा चमचा तेल ओतून घेऊया। तेल तापलेले आहे, तर आता आपण हे कारल्याचे तुकडे परतून घेणार आहोत। एक 2 मिनिटे परतून झाल्यावर आता आपण हे चिंच आणि गुळाचे पाणी ओतायचे आहे। कारले ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे आपण आता 5-7 मिनिटेच कारले शिजवणार आहोत। हे पहा, कारले चांगले शिजलेले आहे। मी पण कारले खाणार। तर अशा प्रकारे कारले बनवले तर कोणीही कारल्याला नाही म्हणणार नाही। तर फ्रेंड्स, तुम्हीही मसाला कारले नक्की करून बघा, सर्वांना फार आवडेल आणि लहान मुलांना तर नक्की खायला घाला। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।